काही दिवसांपूर्वी अंबरनाथ शहरातील बांधकाम व्यावसायिक कमरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार झाला होता। मात्र झालेला गोळीबाराचा प्रकार बनाव असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय। जमिनीच्या वादातून विरोधकाला फसवण्याच्या उद्देशाने स्वतःवर गोळीबार झाल्याचा बनाव केल्याने बांधकाम व्यावसायिक कमरुद्दीन मुस्तफा खान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय। या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे। अंबरनाथ पश्चिमेच्या कोहजगाव परिसरात मुकुल पाम सोसायटीमध्ये बांधकाम व्यावसायिक कमरुद्दीन खान यांचं ऑफिस आहे। 24 एप्रिलला कमरुद्दीन खान त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असताना दुपारी 12:30 सुमारास ऑफिसच्या खिडकीतून दोन अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या। कोहजगाव परिसरातील एका जागेवरून दुसऱ्या बांधकाम व्यावसायिकासोबत वाद असल्याच्या संशयातून हा हल्ला झाल्याचं कमरुद्दीन खान यांनी संशय व्यक्त केला होता। याबाबत अंबरनाथ पश्चिम पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती। अखेर कमरुद्दीन खान यांनीच दोन्ही आरोपींना पिस्तूल देऊन गोळीबार त्यांनी स्वतः घडवून आणला असल्याचं निष्पन्न झालं। दरम्यान हा हल्ला झाला त्यावेळी खान यांच्यावर झाडलेल्या दोन्ही गोळ्या भिंतीवर लागल्या होत्या। ही घटना CCTV सुद्धा कैद झाली होती। या बनावट हल्ल्याप्रकरणी मोहम्मद हुसेन उर्फ अल्ला बख्श इसाक सय्यद आणि किसन उर्फ सुखविंदर यशवंत सिंग या दोन आरोपींना अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त जगदीश सातव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। कमरुद्दीन मुस्तफा खान यांनी दिनांक 24/4/22 रोजी त्यांनी फिर्याद दिली होती की ते ऑफिसच्या कार्यालयात बसत असताना सोसायटी त्यांची जमिनीत सोसायटी आहे त्या सोसायटीच्या कार्यालयात बसले असताना एका इसमाने खिडकीतून फायरिंग केलं होतं। परंतु ते फायरिंग त्यांच्यावर करता डायरेक्ट भिंतीमध्ये फायरिंग दोन गोळ्या राऊंड फायर केल्या होत्या। तर त्याच्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला म्हणजे अंबरनाथ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता। 506(2) आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल होता। तर त्याचा तपास करताना आम्ही CCTV फुटेज त्याचप्रमाणे जे मोबाईलचं जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या आधारे आम्ही तपास केला असता त्याच्या अशी माहिती निष्पन्न झाली की यातला जो फिरेदी आहे कमरुद्दीन मुस्तफा खान यानेच दोन सहकाऱ्यांना पाठवून बनाव करून असं खोटी सगळं तयार करून आणि फायरिंग केल्याचं निष्पन्न झालं आहे। आता याच्यामध्ये मोहम्मद हुसेन उर्फ अल्ला बख्श इसाक सय्यद आणि सुखविंदर यशवंत सिंग यांच्यासमेत कट रचून आरोपित मोहम्मद हुसेन सय्यद याच्या मार्फतीने आरोपित किसन उर्फ सुखविंदर यशवंत सिंग यास पिस्टल म्हणजे अग्निशस्त्र व दारुगोळा पुरवून आरोपी कर्वी स्वतःच्या कार्यालयाच्या भिंतीवर गोळीबार करून खोटा पुरावा तयार केलेला आहे आणि अशी खोटी फिर्याद दिल्याने निष्पन्न झाल्याने त्याच्यावर आम्ही Section 120(b), 182, 195, 196 सह भारतीय अत्तर कायदा 525 तसेच 725 असं सेक्शन आम्ही वाढवले आहेत। आरोपीकडनं एक पिस्टल, 3 राऊंड, 1 मोटरसायकल, 2 मोबाईल असे जप्त केलेले आहेत। मुद्देमाल जप्त केले आहेत। सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद हुसेन उर्फ अल्ला बख्श सय्यद व किसन उर्फ सुखविंदर यशवंत सिंग यांना दिनांक 30/4/22 रोजी अटक केलेला आहे। त्यांना दिनांक 6/4/2022 पोलीस कस्टडी मिळाली आहे। आजपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे। या गुन्ह्यातील जे आरोपी आहे जो मोहम्मद बख्श आणि कमरुद्दीन हे यापूर्वी नरेंद्र आनंद गायकवाडचा मर्डर झाला होता त्याच्यामध्ये हे दोन्ही आरोपी आहेत। या गुन्ह्यातील फिर्यादी आणि मुख्य आरोपी कमरुद्दीन मुस्तफा खान आणि अटक आरोपी मोहम्मद हुसेन सय्यद हे RPI नेते नरेश गायकवाड यांच्या हत्येमधील प्रमुख आरोपी आहेत। दरम्यान बनावट हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींकडून एक पिस्तूल, 3 जिवंत काडतुसं, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि 2 मोबाईल फोन पोलिसांनी जप्त केलेत। केवळ जमिनीच्या वादातून नियाज सिद्दीकी यांना अडकवण्यासाठी हा हल्ला घडवण्यात आला असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय। या दोन्ही आरोपींना पोलिसांनी या प्रकरणात अटक केली आहे। समृद्धी कोल्हे, ABC News, अंबरनाथ।